गावाला आमच्या गावचे ज्येष्ठ व्यक्ती भालचंद्र सातार्डेकर हे आता आपल्या विसर्जनाबद्दल बोलतात आणि खास करून माझ्याबद्दल बोलतात. मागे त्याचा अजिबात मोठेपण नाही. संकेत सातार्डेकरांनी उत्कृष्ट काम केलेलं आहे. त्याचप्रमाणे बाकी सर्व लोकांनी पण काम उत्कृष्ट. विसर्जनाचा कार्यक्रम कसा झालो? कार्यक्रम अगदी व्यवस्थित झाला, मजेत झाला. सगळ्यांनी स्वखुशीने मजेत काम केलंय, कोणाचा राग रोज न धरता. आंघोळ सगळ्यांनी केलेली होती, तरी पण आवडीने आंघोळ केली. मजा आली. अशा रीतीने कार्यक्रम पार पडलेलो. दरवर्षी असाच जाणार महाराज गणपती बाप्पा. काय सांगता बघूया तरी. बोल विचार मरे काय विसर्जनाबद्दल तुझा काय मत आहे? विसर्जनाबद्दल मी खूप आनंदी होय. भरपूर गावा होय का रस्त्याक लाव गावतेले ते आण्यामुळे आण्याने ऐसा आण्या की डायरेक्ट होलमे आण्या. गणपती बाप्पा गणपती बाप्पा.